महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्या समाजकंटक पांडुरंग सूर्यवंशी यांच्यावर कडक कारवाई करा अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सांगली यांच्या वतीने करण्यात आलेली आहे। ही मागणी लेखी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस प्रमुख व जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे करण्यात आलेली आहे। महापुरुषांचा अवमान व जातीमध्ये तेढ निर्माण करून सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या समाजकंटकावर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कायदेशीर व कडक कारवाई करावी, संबंधिताची नार्को टेस्ट करावी व यामागील व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्यावरही कडक कारवाई करावी अशी या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे। यावेळी जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, रतन तोडकर, संजय कांबळे, नितीन सरोदे, चांगदेव कांबळे, आकाश कांबळे, बाळासाहेब भंडारे हे उपस्थित होते।